हॅलो फ्रेंड, स्वाती कलाकुसरमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्रातील पारंपरिक दागिन्यातील तन्मनी मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहणार आहोत। खूप सुंदर आणि खूप सोप्या प्रकारे हे आपण बनवणार आहोत आणि ही डिझाइन युनिक आहे। तुम्ही ही डिझाइन यूट्यूबवर पहिल्यांदाच पाहत आहात। इथे आपण 3 पदरी दोरा हा पेंडंट मधून काढून घेतलेला आहे। इथे आपण पिंक कलरचे जे क्रिस्टल मणी आहेत ते इथे टाकून घेणार आहोत। खूप सुंदर असं वाटणार आहे। इथे आपण पेंडंट मध्ये दोरा ॲडजस्ट करून घेतला 3 पदरी। त्यानंतर इथे आपण पिंक कलरचे 3च इथे क्रिस्टल बीट टाकले, 3 सुयातून काढून घेतले। त्यानंतर इथे आपण गोल्डन छोटे छोटे क्रिस्टल बीट्स टाकून घेतले। त्यानंतर काळे 10 क्रिस्टल मनी टाकून घेतले, म्हणजे 20-20 टाकून घेतले आणि त्यानंतर डिझाइन केली। तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं तन्मनी मंगळसूत्र हे तयार आहे आणि खूपच सुंदर असं ते झालेलं आहे। न्यू डिझाइन आहे। ही डिझाइन यूट्यूबवर तुम्ही पहिल्यांदाच पाहत आहात। चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।